नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी स्वेग चॅनलवर. आणि आज आहे बुधवार. तर बघूया आज काय बनणार आहे, नवीन काय वेगवेगळं बनत राहतं आज, कारण की मार्गशीर्ष चालू झालं घरीच बनत राहतो. आणि हां, काल मी सांगायचं विसरलो, माझी एक नंबर झालेली आहे, मस्त भाजी झालेली. रेसिपी नक्की दाखवणार मी, मजा येईल तुम्हाला. पण घरी ट्राय करा, सांगतो मम्मीला एकदा प्रॉपर रेसिपी. कारण मी जॉबवरून येतो त्याच्या आधी मम्मीने सगळं बनवून ठेवलेलं असतं. तर बघूया, बनवूया आपण नक्कीच. तर थोडा ब्लॉग मागे पुढे होतं तर ॲडजस्ट करा, होईल सुरळीत नक्कीच. तर हो, आज काय करता येतील ॲक्टिव्हिटी, ठीक आहे. तर भेटूया नंतर किंवा संध्याकाळी 100%. तर मित्रांनो, हे बघा आमचे साहेब, दाखवतो चलावर. ते तू बघितलं नाही का? तर अक्षय साहेब आले, त्याला घर दाखवतो घर. तर चला बघू. अरे काळूक झाला. ए लाईट लाव रे. हा, घाबरलं. बघितलं का? तू दिलेला फोटो इकडे ठेवलाय बाई, तू पण नाही दिलायस. दिलाय मग सरळ ठेवला, वाकडा का ठेवलाय? नाही, तो खिळा जरा हे आहे, खिळा वाकडा आहे. नीट ठोकला ना वाटतो नाही बाई, त्यांनी पहिलेच भिंतीला आहे बघ किती आहेत खिळे. पाणी आहे ना, पाण्याची लेवल बरोबर आहे का? नाही, ते आता कुठं कधीतरी असं घेऊन जाऊ. नाही, तोच देव्या का त्याला? आज द्याल मला नाही तर मग पटरची गाडी करत अशी लक्ष देतो आम्ही, हा विचार करू शकतो. हा बघ बाई, 500 शीट फिरू दे वरती. हे हाच फिरू दे. हे हाय, तुम्ही नवीन घरात बेड आहे तुमच्या? बेड आहे नवीन घरात? नाही तसा गादला आहे आपला. लग्न कोणाचं आणि माझ्याच घरातल्या वस्तू देतात. फुलं बिलं आणले, कोथिंबीर. अरे कोथंबीर बोलून टाकला. राख्या आहे का? राख्या नमस्कार मित्रांनो, कालचाच ब्लॉग आपण कंटिन्यू करूया. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. तर बघूया कसं काय मम्मीची पूजा होईल, पण आम्ही तोपर्यंत ऑफिसला जाऊ. तर आले लवकर, तयारी करेल. आता छोटे साहेब पण येतील. तर आपण संध्याकाळी दाखवू तुम्हाला कशा आहे काय वगैरे, आणि कशी पूजा करतात तो ब्लॉग आपला आहेच. तिथे आय बटन आहे, तिथे देतो मी. तर तिथे जाऊन तुम्ही बघा कशी काय पूजा केली वगैरे, आणि कशी काय करतात वगैरे. तर तो लागच्या गुरुवारचा आहे, भरपूर आधीच आहे आपला ब्लॉग. तर आजपासून स्टार्ट होतं. तर बघूया संध्याकाळी कसं काय वगैरे. आणि नैवेद्य पण बघू, ठीक आहे. साहेब आलेत आणि इकडे पूजेची तयारी चालू झालेली आहे. किती खुश आहे आज, भरपूर वेळा पाया पाडणार आहेस तू ना बिलो, ना बिलो. पैसे येत म्हणते, काम काढू नको आता, देव बाप्पाचे आता. तर मित्रांनो, कालचा आणि आजचा व्लॉग आपला एकच आहे. तर सकाळी सांगितले मी, तर आले ऑफिसवरला. तर मम्मीला मठात नेऊन आलेलं, जरा थोडं लेट झालं. तर आता इथे पप्पा पुस्तक वाचतात, ते बघा. आणि नंतर मग आपण पाया पडूया. नंतर मग दाखवतो कशी काय पूजा वगैरे मम्मीने मांडलेली आहे. तर बघा तू पुस्तक वाचते. रांगोळी काढली जाते, इथे हा नाचतोय. इकडे जेवण बनवतो मंगलमूर्ती रत्नखचित घरात गौरी कुमरा, चंदनाची मोठी कुमकुम केसर, निरे जय मुकुट शोभत बरा, चढू पुढे धर्मी देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरसोड वक्र सुंदर नैना, सहस्र माझा मत आहे सगळं
संकष्टी पावावे निर्वाणी जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देवी महिषासुरवर्णी महिषासुरवर्णी सुरवर्णी सुरवर्णी तारतजोनी जय देव देव श्री भोली भोपाता तुझे नाही सारे जमले परंतु न बोले काही साई विवादाचा पंडो प्रवाही येतो भक्ता लागे पावती लावलाई जय देवी महिषासुरवर्णी व जयशासुरवर्णी सुरवर्णी स्वर्वर्गे तारक संजीवनी जय देव प्रसन्न होती निर्नाशा प्रेषापासून थोडी थोडी गोपाशा आंबे तुझ वाचून पोरपूर व्याशा नरहल दलित झाला जय देव जय कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे मोरया रे पप्पा मोरया रे पप्पा मोरया रे पप्पा मोरया रे पप्पा मोरया गणपती बाप्पा मंगलमूर्ती सदा सर्वदा योग गणावा तुझे कारणी देव माझा पडा उपेश नको गुणवंता अनंता रघुनायका मा गणेश जय जय रघुवीर समर्थ ज्या ज्या ठिकाणी म्हणजाय माझे त्या त्या ठिकाणी निधरूप तुझे मी ठेवतो मस्तक ज्या ठिकाणी तिथे सद्गुरु तुझे पाय मोरया मोरया मी बाळताने तुझीच सेवा करू पाहिजे अन्याय माझे कोट्यान कोटी महेश्वरा बातू उडाला उडाला पक्षी उडाला समुद्र टाकून लंकेशी जाऊन विचार केला नमस्कार माझा तर बोला पुंडलिकावदे हरी श्री ज्ञानदेव तुकाराम पंडितनाथ भगवान की जय गोपाळ कृष्ण भगवान की जय जागे वाले की गणपती बाप्पा माँ लक्ष्मी माते की तर झाले पुस्तक वाचून आणि आरती पण झालेली आहे थोडीशी छोटीशी आपण यावर्षी आरती पण केलेली आहे बघितली असेल शिव पण बोलवत होता थोडी थोडी तर आता पाया पडून घेऊया आणि तुम्हाला पण दाखवतो ओके थांब ना हा बघ हा बघा काय करतोय हा बघा आणि हे बघा आपलं पूजा मस्त वेगळी थांब ना थांब बरोबर पडशील पूजा केलेली व्यवस्थित थांब मी पिलो आणि आता आई बा सारखा प्रसाद करतोय बा बाय साईडला चल चला झालेलं आहे पाया आणि बाहेर पण ऋतूनी रांगोळी झालेली छोटीशी नाजूक बत्त्या पण लावलेल्या आहेत चरणबाई बसले तिकडे थांब पाय सोड तिकडे बत्त्या लावलेल्या आहेत रांगोळी पण काढले व्यवस्थित हा नाचतोय साईडला चल बघा आणि इकडे मस्तपैकी जेवण चालू आहे हा पापड भाजी वगैरे एकदम नैवेद्य चालू आहे इकडे एकदम तू सगळं ताईलच नाव सांगतो पापड झाले पापड मस्तपैकी पप्पांची वेगळी शूटिंग चालू आहे काय माहित नाही कशासाठी पूर्ण स्टेटस टाकून टाकतील बघा शूट बघा वा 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 क्लासिक एकदम अरे मध्येच उभा अँगल बघा तुम्ही अँगल बघा एक नंबर हां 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 हो पप्पा ब्लॉग तुम्हीच शूट करा हो भाई बाबा पण शूट करतायत मित्रांनो आम्ही पिल्लू सोबत खेळतोय बॉटल आणि ही बॉटल अशी घेतलेली बघा ओय आणि हे बघा फ्लिप केली बघा केली नाही केली ओ आता पिल्लूचं त्याचं फ्लिप करणं बघा चरणची डाव माझी माझे बघ मी इथं करणार बघ ही बघ झाली का हे माझी आता माझी पण तू एकदा फ्लिप केली परत एकदा चान्स होता तुला चान्स होता परत एकदा
थांब ना, करतो ना भाई. रे भाई भाई नाही, तोंडावर मारलं भाई. चरणची डाव. चरण भाऊ एक फ्लिप करतो का, आणि मी फ्लिप केलं बघ. ए थांब, घेतो यार, माझी फ्लिप होती बघ. मागायचा त्याची घे. रे 1 2 3. यार होत नाही यार, सवय गेली. घे. एवढ्या वर नाही उडवायचं, खाली हे बघ असा हात करायचा बघ. इथं पकडायचं, इथं 2-3 बोटात हे असं घ्यायचं. टेक्निक दे. एवढ्या वर नाही. हा ना, हे असं बोलायचं नाही. माझे पडूनच देत नाही. हो झाली. एक झाली हा. दुसरी डाव. दुसरी झाली. मामी आली. थांबा हे ना, माझी. No. घे तुझी. कर माझी उडवतोय काय घ्या. हे ना, अरे माझी होती यार. शिट. 1 2. ही झाली. यार कुठे टाकतो यार. तेव्हा मी ही करेन बघ मग. ओ वाट कॅच. चरण घे. संपला. तर मित्रांनो, आजचा दिवस संपलाय. पहिला गुरुवार झालेला. मस्त की आरती पण झाली छोटीशी, पहिल्यांदा मस्त झालेली. तर शिवला पण पाठवलाय घरी मिळत. तर कसा वाटला आजचा व्लॉग, काय रे कसा वाटला आजचा व्लॉग, तर कमेंटमध्ये सांगा. लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू उद्या. शुभरात्री.